तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पाटण्यात दाखल झाल्याचं कळते आणि अमित शहांनी नितीश कुमार यांची भेट घेतली आहे। राज्यसभेसाठी एनडीएचे उमेदवार आता अर्ज दाखल करणार आहेत आणि अमित शहांच्या उपस्थितीमध्ये अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होतीये। केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 12:30 वाजता पटनामध्ये पोहोचलेत। विमानतळावरून ते थेट भाजप बिहार प्रदेशाध्यक्ष नितीन नबीन यांच्या शासकीय निवासस्थानी जातात आणि त्यानंतर आता काही वेळामध्ये बिहार विधानसभेमध्ये एनडीए उमेदवारांचं राज्यसभा निवडणुकीसाठीचे नामांकन अर्ज आता दाखल केले जाणार आहेत। राज्यसभेसाठी एनडीएचे 5ही उमेदवार आज नामांकन दाखल करणार आहेत आणि सर्व उमेदवार काही वेळामध्ये आता विधानसभेमध्ये उपस्थित राहतील। बिहारमधल्या राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आलाय आणि आजच्या नामांकन प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। तर मागच्या 2 दशकाहून अधिक काळ लोकांनी नितीश कुमार यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्या सोबत राहिले आणि बिहारच्या जनतेची मी सेवा केली असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे।